अनंत टीदे रिफ्रेश हमी। महाशिवरात्री निमित्त यावर्षी 6 देवस्वारी श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं श्रींच्या भेटीसाठी आणि पवित्र तीर्थस्नानासाठी दाखल झाली। ही देवस्वारी महाशिवरात्री दिवशी कुणकेश्वर इथं येतात आणि तीर्थस्नान करून आपल्या गावी प्रस्थान करतात। कोकणातील या देवस्वाऱ्या कुणकेश्वर भेटीला वेगवेगळ्या गावातून पायी चालत येतात। पाहूया। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।